आमचे जे प्रोडक्ट असतात ना, म्हणजे या गावठीचे, तर ते 100% शुद्ध, म्हणजे कुठली भेसळ न करता हे जे कोकणी आणि गावठी प्रोडक्ट असतात तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः प्रॉपर कोकणातलो असे, जन्मापासून आतापर्यंत मी कोकणातच राहिलोय, त्याच्यामुळे इकडे फसवणूक होचा काही संबंधच येत नाही. म्हणजे सिंधुदुर्गातले, टोटली सिंधुदुर्गात जेवढे बाजार भरतात ना, तेवढे सगळे आपल्या चॅनलला असतात, आठवडी बाजार. तर ते सुद्धा तुम्ही बघू शकतास, जेणेकरून मी बाकीच्या शेतकऱ्यांना, म्हणजे त्या कोकणात जे शेतकरी आठवडी बाजारात जे येतात ना, त्यांना एक्सपोज करूचो, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न ह्यो आमचो असता. आणि त्यातूनच ह्या निर्माण झालेला म्हणजे गावठी, ज्याच्यातून मी त्यांच्याकडूनच धान्य वगैरे घेते किंवा त्यांच्याकडूनच कोकणी प्रोडक्ट घेते. आणि ते मुंबईत म्हणा किंवा पुण्यात म्हणा, नाशिकला म्हणा, काल कर्नाटकला पण गेले आहेत प्रोडक्ट, गोव्यामध्ये सुद्धा गेले आहेत, मुंबईमध्ये सुद्धा गेले आहेत, सगळीकडे प्रोडक्ट गेले आहेत आपले. आणि त्यांच्यापर्यंत सुखरूप पोचले, ही पण आपल्या कामाची पोच पावती असा. तुमका जर मागवचे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर असा, त्याच्यावर तुम्ही हाय मेसेज केल्यानंतर तुमका लिंक मिळतली. त्या लिंक मध्ये सगळे प्रोडक्ट आणि त्याची किमती सुद्धा असत. तुम्ही नक्कीच एकदा तरी ट्राय करा आणि मला त्याचा फीडबॅक पण द्यावा की आमची सेवा कशी आहे, आमचे प्रोडक्ट कसे आहेत, एवढा नक्कीच करा.